नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। लहान बाळाला आहारात देण्यासाठी भरपूर साऱ्या पौष्टिक आणि चविष्ट रेसिपीज आणि त्याचे फायदे याबद्दलचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहिलेले आहेत। आज आपण 6 महिन्याच्या बाळाला सुरुवातीचा आहार म्हणून देण्यासाठी बीटाचे 3 पौष्टिक असे पदार्थ बनवणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्ससोबत शेअर करा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा। बीटपासून बनलेला पहिला पदार्थ आहे बीटाची खीर। यासाठी मी एक बीट वरचं साल काढून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून आपण त्याची छान अशी प्युरी तयार करून घेणार आहोत। त्यानंतर बीट व्यवस्थित वाटलं गेल्यानंतर आपण ते एका गाळणीतून गाळून घेऊया, म्हणजे सुरुवातीला बाळाला आहारात देताना ती छान अशी एक खीर तयार होईल आणि कुठलाही बीटाचा तुकडा बाळाच्या घशामध्ये अडकणार नाही। तर हा बीटाचा रस आपण गॅसवरती ठेवून उकळून घेऊया। तोपर्यंत मी इथे 1 चमचा गव्हाचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठलीही गुठळी राहिली नाही पाहिजे। याच्याऐवजी तुम्ही रवा किंवा फक्त गव्हाचं पीठ किंवा घरी बनवलेलं सॅरेलॅक किंवा शिजलेला भात असं काही याच्यामध्ये घालू शकता। आता आपण जी पेस्ट तयार केली होती गव्हाच्या आणि तांदळाच्या पिठाची ती मी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि आपण पाहू शकतोय ही पेस्ट लगेचच दाटसर झालेली आहे बीटाच्या रसामध्ये घातल्यानंतर आणि अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित शिजलं जातं। बाळाला जर थोडीशी गोड चव आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये चवीसाठी थोडासा गूळ घातला तरीही चालेल किंवा ही पेस्ट बाळाला तुम्ही देऊ शकता। चवीला अत्यंत उत्तम आणि भरपूर अशी पौष्टिक अशी ही पेज आहे। सुरुवातीला बाळाला आहारात काही पदार्थ देताना बाळाची आहारातील रुची वाढावी यासाठी असे पदार्थ देणं खूप महत्त्वपूर्ण ठरतं। त्यामुळे अशी बीटाची खीर तुम्ही बाळाला नक्की करून द्या। दुसरा पदार्थ आहे बीट भात। या ठिकाणी मी हा चिकट शिजणारा तांदूळ घेतलेला आहे, म्हणून मी इंद्रायणी तांदूळ घेते आणि मी बीटाचे काही तुकडे घेतलेले आहेत। इंद्रायणी तांदळाला स्वतःची एक छान चव असते आणि वास असतो, त्यामुळे आपण इंद्रायणी तांदूळ घेतलेला चांगला। आणि आता त्यामध्ये मी चवीसाठी आणखीन थोडंसं तूप घालून घेते। तुपामुळे एकतर हे छान शिजलं जाईल आणि त्याला चवही छान येईल। तर दररोज आपण जो डाळ भाताचा कुकर लावतो त्याच्यामध्येच मी झाकण ठेवून साधारण 3 शिट्ट्यामध्ये हेही शिजवून निघतं। आता जसं आपलं डाळ भात शिजून निघालेला आहे त्याच पद्धतीने हा बीट आणि जो तांदूळ आपण शिजवला होता तोही छान शिजलेला आहे। बीटाचे तुकडे अत्यंत छान शिजले आहेत, कुठल्याही प्रकारे हे ओव्हरकुक झालेलं नाही। त्यामुळे लहान मुलांना आहार देताना वेगळा असा कुठलाही गॅसवरती काही शिजवण्याची गरज पडत नाही। आपण आपल्या आहारामध्येच हेही तयार करू शकतो। बीट हा आयर्न, फॉस्फरस, कॅल्शियम, फायबर, प्रोटीनचा, व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सीचा खूप चांगला स्रोत आहे। त्यामुळे लहान मुलांना आहारात आवर्जून दिला जातो। सुरुवातीला मुलांना आहारातील रुची वाढवण्यासाठी अत्यंत चविष्ट असे पदार्थ द्यायला हवेत, तर त्यावेळी बीटाला एक छान चव असते, त्याच्यामध्ये क्षारांचं प्रमाण असतं, त्यामुळे वेगळी साखर आणि मीठ न घालता हा भात खूप छान लागतो। आता जशी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी हवी असेल त्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी घालून आपण ह्या मेशर बाउलमध्ये हे छान मेश करून घेऊया। जर बाळाला असं द्यायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला बारीक काढूनही देऊ शकता। तर असा बीटाचा भात बाळाला तयार करून तुम्ही बाळाचा सुरुवातीचा आहार म्हणूनही देऊ शकता। तिसरी रेसिपी आहे बीटाचा रस म्हणजे बीट प्युरी। आपण डाळ भाताच्या कुकरमध्येच हे बीट शिजवून घेऊया आणि बीट व्यवस्थित शिजून झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान वाटून घेऊया। बीट हे कुकरमध्ये छान शिजतं, ओव्हरकुक अजिबात होत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने कुकरला लावून घेऊ शकता। चवीसाठी आणि छान शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये तूप घातलेलं आहे, त्यामुळे याला तुपाची छान चव येते। आता तुमच्या गरजेनुसार तुम्ही यांच्यामध्ये गरम पाणी घालून याची छान अशी प्युरी तयार करून घ्या। अगदी मऊ असं हे बीट शिजवल्यामुळे याची मऊसर प्युरी तयार झालेली आहे। बाळाला अगदी सहज खाता येईल आणि कुठलाही ठसका लागणार नाही अशा पद्धतीची ही एकदम पातळ आणि मऊसर अशी प्युरी तयार झालेली आहे। बीट हा लहान मुलांमध्ये बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, बाळाचं पचन सुधारण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, त्वचेला तजेला देण्यासाठी तसेच पचन सुधारण्यासाठी भरपूर उपयुक्त असतं।
बीटामधून बाळाला भरपूर सारे व्हिटॅमिन मिनरल्स मिळतात, त्यामुळे अशा प्रकारचे वेगवेगळ्या रेसिपीज तुम्ही बाळाला देऊ शकता। सुरुवातीला बाळाला आहारात आपण मीठ किंवा साखर देऊ शकत नाही, अशा वेळी बाळ बेचव तर आहार खाणार नाही, त्यामुळे बाळाला आहारातील रुची वाढवण्यासाठी असे वेगवेगळे पदार्थ तयार करून आपण बाळाला देऊ शकता। अशा पदार्थांमधून ॲडिशनली साखर किंवा मीठ घालण्याची आवश्यकता पडत नाही। या पदार्थांना स्वतःची एक छान चव असल्यामुळे बाळाला अशा पद्धतीने आहारात बीट देता येतं। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।